क्रीमी आणि थिक टेक्स्चर असलेलं वेज मायोनीज घरच्या घरी 10 ते 15 मिनिटांत बनवून तयार झालेला आहे। वेज मायोनीज हा एक प्रकारचा सॉस आहे। याचा वापर पिझ्झा, बर्गर, फ्राईज, मोमोज अशा अनेक प्रकारचे चटपटीत पदार्थ खाण्यासाठी वापरला जातो। इथे 1 कप थंड दूध घेतलेलं आहे आणि त्याच मापाने 1 कप तेल घेतलेलं आहे। तेल हे सनफ्लॉवर ऑइल आहे, नेहमीच्या जेवणातलं। तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जे ऑइल वापरतात ते घेऊ शकता। आता याच्यामध्ये बारीक केलेली मोहरीची पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार, मिरी पूड अर्धा चमचा, साखर 1 चमचा। हे मिक्सरला आपण साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी फिरवून घेणार आहोत। मिक्सरला 5 मिनिटं फिरवल्यानंतर आपण चेक करूया हे थिक आणि क्रीमी झालेलं आहे का ते। याला अजून मिक्सरला फिरवायची गरज आहे, त्यामुळे अजून 5 मिनिटांसाठी मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। मायोनीजचं थिक आणि क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी थंड दुधाचा वापर करायचा आहे आणि जेवढं दूध घेतलं आहे त्याच मापाने तेल घ्यायचं आहे। परफेक्ट मायोनी बनवण्यासाठीचं हे योग्य प्रमाण आहे। याला थिक आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे। जर तुम्हाला हे वेज मायोनीज घरच्या घरी अशाच प्रकारे बनवायचं असेल तर सांगितलेल्या सर्व स्टेप्स फॉलो करा, तुमचाही वेज मायोनीज असाच बनेल। हे वेज मायोनीज एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेणार आहोत आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे। हे जास्त दिवस टिकत नाही। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा।